कोकणात प्रथमच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यात एसएस मोबाईलच्या माध्यमातून सॅमसंग गॅलेक्सी S23 चं ग्रँड लॉन्चिंग पार पडलं। कणकवली तहसीलदार RJ पवार यांच्या हस्ते शानदार लॉन्चिंग झालं। यावेळी कणकवली नगराध्यक्ष समीर नलावडे यांची प्रमुख उपस्थिती होती। कोकणात प्रथमच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यात एसएस मोबाईलच्या माध्यमातून सॅमसंग गॅलेक्सी S23 चं ग्रँड लॉन्चिंग तहसीलदार RJ पवार यांच्या हस्ते झालं। सिंधुदुर्गात एसएस मोबाईलच्या 6 शाखा आहेत। त्यामध्ये कणकवली, कुडाळ, मालवण, सावंतवाडी आणि अन्य तालुक्यांमध्ये देखील त्यांच्या शाखा आहेत। त्यामुळेच ग्राहकांना चांगल्यात चांगली सुविधा पुरवणं हे आमचं काम असल्याचं सिंधुदुर्ग एसएस मोबाईल अधिकारी तौसिफ मुजावर यांनी सांगितलं। एसएस मोबाईलमध्ये आज सॅमसंग S23 सिरीज लॉन्च झालेली आहे। एसएस मोबाईलच्या संपूर्ण महाराष्ट्र, गोवा आणि मुंबईमध्ये 200हून अधिक शाखा आहेत आणि आमचे 50 लाख प्लस कस्टमर, संतुष्ट कस्टमर आमच्याकडे आहेत। आणि एसएसची जर खासियत तुम्ही म्हणत असाल तर आफ्टर सेल सर्व्हिस, म्हणजे फोन विकल्यानंतर जे कस्टमरला काही अडचणी येतात त्याच्यावर आम्ही मॅक्सिमम भर देतो। त्यामुळे आज आम्ही हा टप्पा गाठलेला आहे आणि सॅमसंगची फ्लॅगशिप सिरीज आज लॉन्च झालेली आहे माननीय तहसीलदार सर, माननीय नगराध्यक्ष सरांच्या हस्ते। सो थँक्यू सो मच सर फॉर कमिंग आणि असंच आम्हाला सपोर्ट राहू दे तुमचा। सो सॅमसंगनी यावेळी एस सिरीजमध्ये नवीन इनोव्हेशन आणलेलं आहे। पहिल्यांदाच सॅमसंगनी 200 मेगापिक्सेलचा कॅमेरा लॉन्च केलेला आहे आणि मार्केटमध्ये त्याची क्रेज ज़्यादा आहे आणि आज कणकवलीमध्ये पहिल्यांदा या फ्लॅगशिप सिरीजचं ग्रँड लॉन्च झालेलं आहे आणि आज पहिल्याच दिवशी आम्ही आमच्या सर्व प्री बुक केलेल्या कस्टमरना मोबाईल हँडओव्हर करणार आहे। सो थँक्यू सो मच सर फॉर कमिंग ऑन फर्स्ट डे। थँक्यू। उद्घाटन प्रसंगी कणकवली तहसीलदार यांनी देखील एसएस मोबाईलच्या माध्यमातून ग्राहकांना चांगली सर्व्हिस मिळते, तसेच सॅमसंग गॅलेक्सी S23 देखील सर्वांना नक्कीच आवडेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला। आज या ठिकाणी सॅमसंग गॅलेक्सी S23 चं लॉन्च कदाचित यापूर्वी झाला असेल, परंतु आज कणकवलीमध्ये त्याची पहिल्यांदाच लॉन्च केलेलं आहे आणि जे की पुणे, मुंबई किंवा बाहेर जाऊन अशा मोठ्या सिरीजचं मोबाईल घ्यायला लागत होतं, ते इथं एसएस मोबाईलने या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे। त्यामुळे निश्चितच मोबाईलच्या वेगवेगळ्या कंपन्या आहेतच, पण सॅमसंगने आपलं नाव मार्केटमध्ये फार मोठं केलेलं आहे आणि त्याचं आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे। त्याबद्दल एसएस मोबाईलवाल्यांना आपण शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो। इथंच
नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी देखील अक्षय उचले हे नवीन संकल्पना राबवून ग्राहकांसाठी नवीन मोबाईल मार्केटमध्ये उपलब्ध करून देतात आणि सर्व्हिसही चांगली देतात अशा शब्दात त्यांनी कौतुक केलं. आज सॅमसंग गॅलेक्सी S23चं ओपनिंग झालं. सन्माननीय तहसीलदार साहेबांच्या हस्ते असं मी जाहीर करतो. आणि मला वाटतं हे मला वाटतं तिसरं मोबाईल असेल की तिसऱ्या वेळी मी आलो आहे ह्या मोबाईलचं उद्घाटन करायला. आणि खरोखरच उद्घाटन करत असताना नवीन मोबाईलच्या सिरीज येतात आणि कॅमेऱ्याची क्लिअरिटी किंवा अनेक फंक्शन्स असे आहेत ज्या आपल्याला इतर व्यावसायिकदृष्ट्यासुद्धा वापरता येतात, अभ्यासाच्या दृष्टीने सुद्धा वापरता येतात. आणि मोबाईलमुळे बरीचशी प्रगती आपली झालेली आहे. त्याच्यामुळे मोबाईल नक्कीच हा चालेल मार्केटमध्ये. कारण मला वाटतं मोबाईलची कॅमेऱ्याची क्लिअरिटी काहीतरी 200 मेगापिक्सल आहे. त्याच्यामुळे आम्ही राजकारणात फिरत असताना आपल्याला कॅमेरावाला नसतो, फोटो काढायचा असेल तर तो मोबाईल खरोखरच गरजेचा आहे. मी नगरपंचायतमध्ये गेल्यानंतर त्याचा विचार करीन घ्यायचा की नाही आणि लवकरात लवकर तो मोबाईल घेईन. आणि तुम्हाला या निमित्ताने शुभेच्छा देतो, साहेबांना शुभेच्छा देतो. अतिशय आनंदित झालेलो आहे. पहिल्या प्रथम मी सॅमसंगचा भोक्ता आहे, मी अँड्रॉइड सिस्टीमचा भोक्ता आहे आणि SS मधूनच मी कायमस्वरूपी मोबाईल घेतो. याचं कारण म्हणजे त्यांची आफ्टर सेल सर्व्हिस आणि आफ्टर सेल सर्व्हिस ते व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने देतात. ज्यावेळी सॅमसंगचे मोबाईल येतात, जी सिरीज येते ती सिरीज मी ज्या दिवशी येते त्या दिवशी घेतो. आता खिशात जो माझा मोबाईल आहे तो पण सॅमसंग 21 अल्ट्रा आहे. आणि ज्या दिवशी हा मोबाईल लॉन्च होणार हे कळलं मला, त्याच दिवशी अक्षय साहेब माझ्याशी अप्रोच झाले आणि म्हणाले की आर यू इंटरेस्टेड. म्हटलं येस आय एम इंटरेस्टेड. आणि त्या दिवशीच मी प्री बुक केला. त्याच्यानंतर मी परदेशात गेलो होतो, कालच आलो. आणि सॅमसंग भोक्ता असल्यामुळे आणि ह्याचे फीचर्स पण मगाशी सरांनी सांगितल्याप्रमाणे 200 मेगापिक्सल कॅमेरा आहे, 100x झूम आहे, 256, 512 आणि 1 TB ही त्याची मेमरी आहे. म्हणजे 3 याच्यामध्ये आणि अतिशय सुंदर ऑपरेटिंग सिस्टीम, फास्ट आणि विशेषतः त्याची स्टिकची ॲडव्हान्स फीचर्स सगळं बघून मी तो फर्स्ट लव ॲट साईट म्हणतात त्याप्रमाणे मी तो सिलेक्ट केलेला आहे आणि मला त्याचा अभिमान आहे. ह्याच्या आधी पण सॅमसंगचा S21 अल्ट्रा मी यूज करत होतो आणि त्याच्यात हा 23चा जे अपग्रेड ऑफर आणि बरंच काही अपग्रेडेशन त्याच्यामध्ये आलेलं आहे. मेन म्हणजे कॅमेरा फीचर्स वगैरे नवीन अपग्रेड होऊन आलेले आहेत. आणि SS ची सर्व्हिस म्हणजे जसं मी आधीच त्यांचा कस्टमर असल्यामुळे यावेळी पण ह्याच्यामध्ये काय अपग्रेड आहेत हे सगळं SS कडनं आम्हाला सांगण्यात आलं. शिवाय आफ्टर सेल त्यांची सर्व्हिस पण चांगलीच आहेत. तो एक प्लस पॉईंट आमच्यासाठी राहतो आणि सॅमसंग इज द बेस्ट. याच SS मोबाईलमध्ये इतर देखील दर्जेदार कंपनीच्या मोबाईल, स्मार्ट TV, घड्याळ, अन्य मोबाईल असे सर्व्हिस खरेदीसाठी 0% डाऊन पेमेंट आणि कमीत कमी MI वर ग्राहकांना उपलब्ध करून दिलेत. त्यामुळे ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा असं अक्षय उचले यांनी सांगितलंय. सर्वप्रथम मी आमच्या ग्राहकांचा धन्यवाद करतो की सर्वांनी वेळात वेळ काढून आलं. सोबत मान्यवर आपले पवार साहेब, नगराध्यक्ष साहेब तसेच आमचे सर्व कस्टमर्स सर्वांनी वेळात वेळ काढून आल्याबद्दल फर्स्ट ऑफ ऑल थँक्यू सो मच. या मोबाईलचं ग्रँड ओपनिंग आज या कणकवलीमध्ये झालेलं आहे, त्याबद्दल काय? कणकवलीमध्ये जिल्ह्यातलं फर्स्ट लॉन्च आपण S23 अल्ट्रा सिरीजचं कणकवलीमध्ये केलं आहे. त्याचा प्री बुकिंग कस्टमर्सना आपण फर्स्ट डे डिलिव्हरी देऊन सगळ्यांना मोबाईल हँडओव्हर केला आहे. त्याचसोबत प्रत्येक कस्टमरने 8,000 रुपये डिस्काउंटचा सोबत 5,000 रुपये EMI या दोन्ही ऑफर्सचा बेनिफिट घेतला आहे. त्याचसोबत ज्या लोकांनी अल्ट्रा सिरीजचा फोन घेतला आहे त्यांना 55,000 रुपयाचे बेनिफिटसुद्धा मिळाले आहेत. सो अजून इच्छुक कस्टमरांनी नक्की यावं आणि त्या ऑफर्सचा नक्कीच फायदा घ्यावा. SS मोबाईलच्या माध्यमातून वेगवेगळे स्मार्ट वॉच असतील, TV असतील किंवा आपल्या अन्य शाखाही देखील, त्याबद्दल काय? पूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्या 6 शाखा आहेत. तरी ह्या सर्व ऑफर्स आणि सर्व स्मार्टफोन, स्मार्ट वॉचेस, स्मार्ट TVजवरच्या सर्व ऑफर्स आपल्या सर्व शाखांमध्ये उपलब्ध आहेत. तरी जास्तीत जास्त ग्राहकांनी ह्या ऑफर्सचा लाभ घ्यावा. कमी किमतीमध्ये मोबाईल घेण्याची अपेक्षा प्रत्येक ग्राहकाला असते, त्याबद्दल काय स्कीम असेल? कमीत कमी डाऊन पेमेंट करून आपण आपल्या आवडीचा पसंतीचा मोबाईल घेऊ शकतो. कमीत कमी 2,000 रुपये डाऊन पेमेंटवर सुद्धा आपण मोबाईलची आमच्याकडे ऑफर्स आहेत. ज्याचा EMI फक्त 1,000 ते 1,200 रुपये असेल आणि डाऊन पेमेंट असेल फक्त 2,000 रुपये. सर त्या ऑफर्सचा आपण सुद्धा लाभ घेऊ शकतो.
फर्स्ट ऑफ ऑल S23 सिरीजचा लॉन्च झालेला आहे असं आम्ही जाहीर करतो आणि कोकणवासियांसाठी अजून एक खुशखबर अशी आहे की हा सॅमसंगचा फ्लॅगशिप सिरीजचा फोन आमच्याकडे तुम्ही फक्त 0 डाऊन पेमेंटला घेऊ शकता. तुम्हाला कोणतंही पेमेंट फर्स्ट डे करायची गरज नाही आहे. ह्या ऑफर फक्त SS मोबाईलमध्ये अवेलेबल आहेत. सो सॅमसंगची S सिरीज फ्लॅगशिप सिरीज प्रत्येक कस्टमरकडे असणे हे एक स्वप्न असतं. तर ते स्वप्न आम्ही सत्यात उतरवण्यासाठी SS मोबाईलमध्ये फायनान्सच्या ऑफर आहेत ज्या तुम्ही 24 महिन्यासाठी 0 डाऊन पेमेंटवर घेऊ शकता, 18 महिन्यासाठी 0 डाऊन पेमेंटवर घेऊ शकता. आणि आपल्या कोकणामध्ये टोटल 6 शाखा आहेत. कणकवलीमध्ये 2 आहेत, कुडाळ, मालवण आणि सावंतवाडी. तर तुम्ही कोणत्याही शाखेत याचा लाभ घेऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाचं आमच्याकडे सॅमसंग फोनसाठी जो फायनान्स अवेलेबल आहे त्यामध्ये तुम्ही फक्त 2,000 रुपये डाऊन पेमेंट करून आमच्याकडे कोणताही सॅमसंगचा फोन घेऊ शकता आणि फक्त 999 रुपये हप्ता भरून तुम्ही फोन घेऊ शकता. तर सगळ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही SS मोबाईलला व्हिजिट करा आणि या ऑफरचा लाभ घ्या. कणकवली तहसीलदार RJ पवार, नगराध्यक्ष समीर नलावडे, अमोल खानोलकर, डॉक्टर हर्षद पटेल, सूर्यकांत सावंत, निलेश जाधव, संदीप नलावडे, अनंत पारकर, तौसिफ मुजावर, अक्षय उचले, प्रसाद ठाकूर यांच्यासह SS मोबाईल कर्मचारी, ग्राहक उपस्थित होते. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.